बायलांचे कपडे सवाय भितर होलसेल रेटीत मेळपाची सुवात म्हणल्यार बेळगांव नार्वेकर गल्लीतले सुनील टेक्सटायल्स। खंयच्याय प्रकारची साडी आसूं बायलांचे कपडे आसूं एकाच सुवातेर मेळपाची वेवस्था सुनील टेक्सटायल्सान केल्या। तांच्या नव्या शोरूमाचें उक्तावण जालें। रिटेलरांची लोकांक बरी सेवा मेळची, योग्य दरात मेळची म्हणून तांचो यत्न। सुनील आणि राकेश कटारियान 1985 सुनील टेक्सटायल्स नावान साडयेचो व्यवसाय सुरू केलो। थळाव्या लोकांनी बऱ्या कपड्यां खातीर भायल्या गावांत वचचें न्ही हें चिंतून सवाय भितर कापडां दिवपाक सुरवात केली। देशांतले सगळ्या तरेचे साडयो बायलांचे कपडे आतां बेळगांवां सुनील टेक्सटायल्सांत मेळटात। ला आमच्या मोठ्या भावानी चांदीलालजी कटारिया यांनी जे व्यवसाय चालू केला होता MS टेक्सटाईल ह्या नावाने 1980 ला परत मी जॉईन झालो। 5 वर्ष सिकल हॉटेलचं बाजूला जे आमचं एक लहानसं दुकान होता तिथनं आम्ही कापड व्यवसाय सुरू केलो। 1985 साली आम्ही सुनील टेक्सटाईल ह्या नावाने साडीचा व्यवसाय सुरू केलो। मेन आमचं जे मोठं होतं सगळे जे बाहेरगावी इथले गिरायक अगोदर जायचे वर्षातनं 7-8 सुरत बेंगलोर बनारस असं लोक जायचं, त्यांना थांबवायचं आणि आपल्याकडे त्यांनी माल घ्यावा आणि त्या रेटमध्ये माल द्यावा हे आम्ही करत राहिलो। आता भारतातल्या सर्व शहरातील साडी आपल्या एकच छताखाली आपल्या सुनील टेक्सटाईलमध्ये मिळते। लोकांना आता बेंगलोर मऊ बनारस मिरोड सेलम मालेगाव नववार हे सगळ्या ठिकाणी रिटेलरना फिरायची गरज नाही। सगळं ठिकाणाचा माल एकच छताखाली सुनील टेक्सटाईलमध्ये मिळते आणि सगळ्या गिरायकाचा भरपूर सहयोग आम्हाला मिळाला आणि आम्ही जेवढा अपेक्षा केलं होतं त्याच्याहून जास्त सहयोग आम्ही सगळ्या गिरायकांना दिले। म्हणून आज मी सांगायला इच्छा करतो की कर्नाटकात आणि गोव्यात आमच्या सेगमेंटमध्ये साडी सेगमेंटमध्ये सगळ्यात मोठं शोरूम आपलं सुनील टेक्सटाईल हे जवळपास 25 ते 30 हजार स्क्वेअर फूटमध्ये आम्ही हे व्यवसाय आता चालू करणार आहे। आमच्या मोठ्या भावाने आम्हाला जे चांदीलालजी कटारियानी जे रस्ते घालून दिलेत त्याच्यावर आम्ही चालू आणि योग्य दरात सगळ्यांना माल देऊ आणि सगळ्यांची सेवा करू। नवीन प्रिमायसिसमध्ये शिफ्ट होऊन आज 30,000 स्क्वेअर फीटचा नवीन प्रिमायसिस सुनील टेक्सटाईल म्हणून मी नार्वेकर गल्लीत चालू केलेली आहे। हे फक्त एक संस्था म्हणून आम्ही काम करत आहे। लोकांची माझे कामगारांची माझे जुने कामगारांची ह्याच्यात खूप मोठं सहयोग आहे। आज एक रिटेलरला दुकानदारला ऑल ओव्हर इंडिया फिरावं लागतं की बाबा तो बनारसला जावं लागतंय, सुरत बेंगलोर सेलम नॉर्थ ईस्ट वेस्ट सगळ्याकडे जावं लागतं त्याला। मी माझ्या मेहनतीनं कोशिश करू की बाबा सगळी व्हरायटी एकच प्रिमायसिस एकच दुकानमध्ये अंडर वन रूफ करायची मी कोशिश करायला की बाबा त्यांची सगळं त्याला एकच ठिकाणी मिळून जाईल। त्याला एकच ठिकाणी आमचं साडीचं शोरूम आहे, ड्रेस मटेरियल घागराज चुडीदार सेट्स याप्रमाणे आम्ही ब्लाउज पीस शर्ट पीस पॅन्ट पीसचं पण आपण C&Fचं काम करतो। त्या हिशोबाने जेवढे होईल तेवढं आपण एकत्र होऊन एकच जागामध्ये सगळं मिळावं आणि आमच्या कस्टमरला त्रास कमी व्हावा ह्याच्यावर आपण खूप लक्ष देत हा आता नवीन शोरूम चालू केलेला आहे।
होईल आणि मोठं करण्याची इच्छा ठेवतो. तुमचं सगळ्यांचं सहभाग, तुमच्या सगळ्यांचं सपोर्ट असंच आहे, असंच पुढं पण राहू दे. धन्यवाद. ब्युरो रिपोर्ट प्रुडंट.